संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कच्ची मारी बोल नाही तो चष्मा कारखाना एप्रिल फूल, सेट टॉप बॉक्स एप्रिल फूल, मल्टीप्लेक्स हॉस्पिटल एप्रिल फूल, कमलादार प्रश्न एप्रिल फूल, सावंतवाडी पंचायत समिती कार्यालय एप्रिल फूल, मोनो रेल एप्रिल फूल, सावंतवाडी मतदारसंघाचा विकास एप्रिल फूल, रस्त्यामध्ये खड्डे एप्रिल फूल, आमदार गुल एप्रिल फूल, आमदार गुल एप्रिल फूल, आमदार गुल एप्रिल फूल। अरे आवाज कुणाचा? आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदरणीय पक्षप्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा। सावंतवाडी तालुक्यामध्ये अनेक प्रश्न सोडवण्याची आश्वासनं देण्यात आली। अनेक प्रश्नांना निधी आला, म्हणजे विकास कामांना निधी आला, परंतु ती विकास कामं रखडत बसलेली आहेत। त्याच्यामुळे हा प्रश्न कुठेतरी मार्गी लावा म्हणून हे प्रथमतः जनतेसाठी आंदोलन आम्ही सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी केलेलं होतं। पण खऱ्या अर्थानं आज दीपक केसरकरांचं मोठं अपयश याच्यामध्ये दडलेलं आहे। कारण दीपक केसरकरांनी 2017 मध्ये आपण स्वतः खुद्द ते मंत्री होते, पालकमंत्री होते आणि या बस स्थानकाचं भूमिपूजन 2017 मध्ये केलं होतं। 6/12/2017 रोजी या बस स्थानकाचं भूमिपूजन झालं होतं आणि त्यावेळी 7 कोटी रुपये मंजूर होते। परंतु आज रोजीपर्यंत या बस स्थानकाचं काम किंवा डेपोचं काम 50% झालेलं नाही आणि जे झालं काम ते सुद्धा खऱ्या अर्थानं चौकशी करण्यासारखं म्हणजे बोगस काम झालेलं आहे। या संपूर्ण प्रकरणात ठेकेदाराचे भयंकर लाड केले जात आहेत। एकीकडे जनतेचे हाल आणि ठेकेदाराचे लाड हे केसरकर करताना दिसत आहेत असा माझा थेट आरोप आहे त्यांच्यावरती। कारण दरवेळी ते बोलत आले ठेकेदारावर कारवाई करणार, परंतु ठेकेदारावर कारवाई कुठची केली जात नाही। उलट ठेकेदाराने पत्र दिलंय GST आणि दरवाढ करून द्या आणि त्याच्यासाठी हे सगळं प्रकरण प्रलंबित आहे असं दाखवलं जातंय। परंतु केसरकरांनी जनतेची जर कुठेतरी जाणीव असेल, जनतेने तुम्हाला 3 वेळा निवडून दिलंय, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला केलंय, जनतेचा सेवक म्हणून तुम्हाला निवडून दिलंय, त्या जनतेची जाणीव असेल तर तुमच्यात हिंमत असेल तर हे बस स्थानकाचं काम करून दाखवा एवढं मी आवाहन करतो। अन्यथा ही जी विकास कामं सावंतवाडीतली जी काही रखडलेली आहेत त्या प्रत्येक विकास कामांवरती शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक येणाऱ्या काळात आंदोलन प्रत्येक ठिकाणी जाऊन करेल। आणि दीपक केसरकरांना एवढं सांगतो, ही जी विकास कामं आहेत
ती 2019 मध्ये पूर्वी आपण केलेली आश्वासनं होती. त्यामुळे 2019 मध्ये आपल्याला निवडून देताना ह्या शिवसैनिकांनी उद्धव साहेबांच्या शब्दावरती तळागाळात जाऊन जनतेला आश्वासनं दिली होती की ही विकास कामं आम्ही पूर्ण करू. त्याच्यामुळे तुम्ही करून नाही दिलीत तरी करून घेण्याची ताकद या शिवसैनिकांमध्ये आहे. आणि जर ही तरी तुम्ही केलीत नाही तर 2024 मध्ये तुम्हाला 100% गद्दारीचा धडा हा शिवसैनिक आम्ही सर्व पदाधिकारी शिकवणार. हा शब्द आहे आमचा उद्धव साहेबांना. एवढंच आजच्या आंदोलनापासून सांगतो. प्रत्येक वेळेला निवडणुका आल्या की इथले स्थानिक आमदार आणि आता गेले 9 महिने महाराष्ट्राच्या विधिमंडळात असलेले मंत्री, आता त्यांना किती लोक मंत्री समजतात आणि किती नाही हा महाराष्ट्राच्या जनतेचा प्रश्न आहे. ते नेहमीच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याचं कुठेतरी पुन्हा उद्घाटन, त्या हॉस्पिटलसाठी मी काहीतरी फार करतोय. आता हे बघून ऐकून जनता कंटाळली. इथे असलेलं उपजिल्हा रुग्णालय ह्याच्यात औषधं नसतात, अनेक पदं डॉक्टरांची रिक्त आहेत. इथल्या रुग्णांचे अनेक पद्धतीने हाल होत आहेत. त्यांना छोट्या ऑपरेशनसाठी गोव्यात जावं लागतंय आणि अशा वेळेला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गाजर दाखवलं जातं. आत्ताच त्यांनी असं दाखवलं की राजघराण्यातले युवराज, राजमाता यांच्याबरोबर कशा आम्ही चर्चा करतोय वगैरे वगैरे. प्रश्न असा आहे की हे जे जुनं कुटीर रुग्णालय आहे हेरिटेज आहे, ही हेरिटेज वास्तू आहे, तिथे तुम्ही तोडून हॉस्पिटल बांधणार का? मग तसं सांगा की मुंबईतल्या पण हेरिटेज वास्तू सोडून, कारण ते मुंबईचे पालकमंत्री आहेत, अनेक हेरिटेज वास्तू मुंबईत आहेत. ही वास्तू 100 वर्ष जुनी आहे. मग इथे तुम्ही हॉस्पिटल बांधणार आणि मोठमोठी नावं घेतात. ऑन्कॉलॉजी, कार्डियक सर्जरी, नेफ्रोलॉजी, युरोलॉजी, यातली नावं घेणं बंद करा. या जिल्ह्यात साधा फिजिशियन नाही आहे. जो हार्ट अटॅकची ट्रीटमेंट करतो तसे फिजिशियन आज नाही आहेत, ओरसला नाही आहेत. असलेल्या उपजिल्हा रुग्णालय जे शिरोड्यात आहे, सावंतवाडीत आहे, कणकवलीत आहे, इथे फिजिशियन नाही आहे, सर्जन जागेवर नसतात, साधे औषधं नसतात. आणि कशाला तुम्ही मोठमोठ्या गप्पा मारता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल? अशा पद्धतीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात एक तरी दाखवावं. आज अशा पद्धतीचे डीएम, एमसीएच, हार्ट सर्जन, कार्डिओलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, नेफ्रोलॉजिस्ट कुठेही ग्रामीण भागात महाराष्ट्रात जाऊ इच्छित नाही. हे वास्तव आहे. नाशिकला शहरात एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, मुंबई पुण्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. दीपक केसरकर साहेबांना माझं आव्हान आहे, त्यांनी ग्रामीण महाराष्ट्रातलं एखादं उदाहरण दाखवावं आणि मग या जनतेची सातत्याने निवडणुका आल्या की दिशाभूल करावी. धन्यवाद. आणि आता शिक्षण मंत्री असले दीपक केसरकर हे जे आज आंदोलन केलंय आम्ही 1 एप्रिलला, हे कायमचे 13 वर्ष आली आज जनतेला एप्रिल फुलच करत आहेत. म्हणजे प्रत्येक आंदोलन असेल, हे आज आंदोलन इथे जे घ्यायचं, तुम्ही सगळे पत्रकार आहात, एक राऊंड मारा, व्हिडिओ मारा, जर बघा किती धूळ उडते. इथे विद्यार्थी येतात काय तर समोर जर सगळ्यात शर्मेची गोष्ट असेल तर त्यांचं घर, हे व्हिडिओ मारून बघा, समोर घर आहे, जी धूळ आहे ना ती उडते, लोकांच्या तब्येतीला घातक आहेच. पण त्यांच्या ऑफिसमध्ये 24 तास धूळ जाते. एवढं असून जर त्यांना समजत नाही, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, इथे चष्माचा कारखाना असेल, सेट टॉप बॉक्स असेल, इथे कबलूतदार प्रश्न असतील, इतर जे जे त्यांनी शब्द दिले, मोनोरेल चालू करतो म्हणून सांगितलं, 1300 लोकांना रोजगार देतो म्हणाले, सगळे एप्रिल फुल करतात. म्हणजे एक दिवस एप्रिल फुल नाही, 365 दिवस लोकांना येऊन एप्रिल फुलच करतात. म्हणजे शिक्षण मंत्री आहेत की शिक्षा मंत्री आहेत? कशाला? शिक्षण देणाऱ्याचं काम कसं असतं? शिक्षक जे असतात आम्ही बघितलं, लहानपणापासून आम्ही शिकलो, शिक्षक खरं सांगतात. पण हे शिक्षक मंत्री असून एक जनतेची खोटं सांगून दिशाभूल करतात. म्हणजे शिक्षा मंत्री नाही आहेत, यांचं पद काढून घ्यावं आणि पुरं राज्याचं नेतृत्व करण्याची इच्छा बाळगतात. पुढे आपण मोदी बरं काम करू म्हणतात. सामान्य तुमच्या क्लार्कची बदली तुम्ही करू शकत नाही, मोदींचं काम करणार, तुमच्या समोर घरासमोर धूळ पडली आहे ते तुम्ही साफ करू शकत नाही. फक्त उद्घाटन करायची. 2000 इलेक्शन आलं, 2014ला इलेक्शनला त्यांनी कात्याचं, 2009ला इलेक्शन झालं, काताचा व्यवसाय आणला, 2014ला सेट टॉप आणला,
2019ला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणलं. एक तरी त्यांनी प्रोजेक्ट कुठला पुरा केला काय? फक्त लोकांची दिशाभूल करायची आणि फक्त मला नाचता येणं अंगण वाकडं. कायमच्यानं अधिकारी त्रास करतात, कायमच्यानं कार्यकर्ते त्रास करतात. फक्त आपण घोषणा द्यायची कामच करत नाही. हो, तुम्ही इथे 5 वर्ष पालकमंत्री होता, 13 वर्ष आमदार होता. ह्या मतदारसंघाचं तुम्ही 13वं हातलं आणि आता तुम्ही मुंबई आणि कोल्हापूरचा विकास करायला जाताय. काय तुम्ही लाच तरी बाळगली पाहिजे. तुम्हाला मुद्दामून शिंदे सरकारने, आता तुमचं शिंदे आणि भाजप आहेत, भाजपने तुमच्या विरुद्ध उठाव केलाय सिंधुदुर्गामध्ये. तुम्ही त्यांचे पहिली दखल घ्या. तुम्ही मांडीला मांडी लावून काम करताय आणि सिंधुदुर्गामध्ये तुम्ही इथे तुमचं पालकमंत्री काढून घेतलं. कशाला? तुम्ही 5 वर्ष पालकमंत्री होता, तुम्ही काही विकास करू शकला नाही. ही तुमची हे आहे. आणि येऊन इथे फक्त पर्यटन मंत्री कसे येतात, घोषणा देतात, निघून जातात. आजपासून आम्ही सुरुवात केली आहे त्यांच्या घरासमोरनं. ह्याच्या पुढे प्रत्येक दिवस आम्ही एप्रिल फुल म्हणून करू आणि प्रत्येक जे तिथे नारळ फोडले, जिथे तिथे हे केले, तिथे आमचं शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही आंदोलन करून नक्की ज्या शासनाला जाग आणू. आणि 2024ला त्यांनी घरी बसवायचंच आहे. पण तो पण रिटायरमेंटचा प्लॅन असेपर्यंत 2 वर्ष कसे 60 वर्ष जातात तशी त्यांच्या रिटायरमेंट आहेत. पण 2024 पर्यंत त्यांच्याकडनं कामं जी राहिली आहेत ती आम्ही नक्कीच पूर्ण करून घेऊन येतात. त्यांना 2024ला ते नारळ देऊन घरी बसू. फुल विकास आवाज कुणाचा? येणार कोण? एप्रिल फुल विकास फुल, एप्रिल फुल विकास फुल. आदरणीय पक्षप्रमुख ठाकरेंचा कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एप्रिल फुल विकास फुल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. गेटवरती परिस्थिती सरकारांचं ऑफिस समोर आहे. तुम्ही परिस्थिती घ्या. मंत्री विकास मंत्री म्हणून मिरवणाऱ्या दीपक केसरकरांच्या कार्यालयाच्या समोरची ही परिस्थिती आहे. घरी छान थोडी सुंदर वाडी होती पण दीपक केसरकरांनी धूळ वाडी गेली. फोटो घ्या. काय आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.